पंच योगेश पाटील सज्ज या मॅच साठी जे पंच आहेत आमचे योगेश पाटील सुनील भोईर कासार रोडली गावातले गोड आवाज माननीय सुनील भोईर यांचं आगमन झालंय अंपायरिंग साठी योगेश पाटील आणि त्यांच्या बरोबर जमीर जमीर वरेकर बर्मार जमीर बर्मार आणि योगेश पाटील दोन पंच सज्ज पॉवर प्ले चा पहिला षटक तर सामन्याला सुरुवात होते सामना आपण बघत आहोत रॉयल स्टनर मीरा रोड विरुद्ध शौर्य इलेव्हन वर्तक नगर शौर्य इलेव्हन वर्तक नगर यांची फलंदाजी आहे तर सामन्याला सुरुवात झाली आहे राहुल कश्यप आणि कल्याणी गोलंदाजीसाठी श्रीकांत पहिला चेंडू टोलवण्याचा प्रयत्न होता चांगलं क्षेत्ररक्षण झालंय चेंडू हवेत होता परंतु झेल कठीण होता आणि झेल धरतीला जाण झालाय स्ट्राईकवर आहे राहुल कश्यप आणि नॉन स्ट्राईकवर आहे कल्याणी पहिला षटक घेऊन आलाय श्रीकांत चार ओव्हरचा सामना असेल नगरसेवक चषक 2022 मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत दुसरा चेंडू घेऊन श्रीकांत राहुलसाठी शॉर्ट पिच चेंडू लेगच्या साईड दिशेने टोलवला आहे चेंडू जाते वन बाउन्स सीमारेषा पार चार धावांसाठी चौकार पुढचा चेंडू घेऊन श्रीकांत पहिला चेंडू निर्धाव होता दुसऱ्या चेंडूवर चौकार ढोकलाय राहुल कश्यप या पहिल्या याच्या पहिल्या मॅचमध्ये त्यांनी अशी खेळी गेली होती तिसरा चेंडू पुन्हा एकदा टोलवण्याचा प्रयत्न होता आणि काय झालंय गडी बाद होतोय यष्टी रक्षण बघितलं मित्रांनो या याच्या पहिल्या सामन्यामध्ये अतिशय चांगले यष्टी रक्षण केलं होतं उबेद खान यांनी आणि आताही क्लोज किपिंग करत आहे तो आणि गडी बाद करतोय सर एक गोलंदाजाला चांगलं यष्टी रक्षणचं साथ असलं तर त्याच्या गोलंदाजीला चार चांद लागतात ते चांद श्रीकांत यांच्या गोलंदाजीला लागले आणि एक हार्ड हिटर फलंदाज राहुल कश्यप याची खेळीची समाप्ती झाली आहे जुगेश येतोय दुसरा फलंदाज जुगेश तीन चेंडू टाकून झाले चार धावा धावफलकावर पुढचा चेंडू श्रीकांत यांचा जुगेशसाठी नौका फलंदाज जुगेश पॉवर प्लेचं बंधन आहे आणि तीन चेंडू बाकी आहेत बघूया काय घडेल पुढचा चेंडू घेऊन श्रीकांत जुगेशसाठी जुगेश सज्ज
बघूया निर्धाव अवांतर चेंडू व्हाईटच्या स्वरूपात त्याच्यावर एक धाव धावून पूर्ण करतात जुगेश आणि कल्याणी. दिशा भरकटली आहे गोलंदाजाची, जोरात टाकण्याचा प्रयत्न होता परंतु लेगच्या दिशेने अवांतर चेंडू. पहिला चेंडू फेस करण्यासाठी सज्ज कल्याणी. श्रीकांत यांचा शॉर्ट पिच चेंडू होता, टोलवण्याचा प्रयत्न, चेंडू हवे, क्षेत्ररक्षण नाही आणि एक धाव धावून पूर्ण केले. दुसऱ्या धावसाठी धावत आहे, दोन धाव धावून पूर्ण करतात जुगेश आणि कल्याणी. उडता चेंडू घेऊन श्रीकांत कल्याणीसाठी, बघूया काय घडेल. पुढचा चेंडू पुढच्या दिशेने टाकला होता, ज्या रफ्तारने गोलंदाजी केली मित्रांनो अतिशय अप्रतिम गोलंदाजी करत होता श्रीकांत. आणि पुन्हा एकदा यष्टीरक्षकच्या स्वरूपात कॅच घेण्यात आली आणि गडी बाद झालाय कल्याणी. जे दोन फलंदाज याच्या पहिल्या मॅचमध्ये जी खेळी केली होती ज्या दोन ओपनर फलंदाजाने, त्या खेळीला कुठंतरी ग्रहण लागलंय. दोन्हीही फलंदाज बाद झाले आहे. तिसरा फलंदाज चाललाय सचिन उर्फ चिमा. सचिन बघूया काय करेल सचिन आपल्या संघासाठी. पॉवर प्लेच्या षटकातला शेवटचा चेंडू असेल आणि धावा लागल्या धावफलकावर आठ धावा. तर श्रीकांत यांनी दोन्ही जे ओपनर होते त्यांना बाद केलंय श्रीकांत यांनी. बघूया काय घडेल पुढच्या चेंडूवर. सचिन क्रिकेटमध्ये सचिन म्हणजे सर्वांना माहीत आहे, सचिन म्हणजे कोण आहे, गॉड ऑफ क्रिकेट हा सचिन. काय करेल आपल्या संघासाठी श्रीकांत. शॉर्ट पीच असा चेंडू टोलवला आहे लेगच्या दिशेने, चेंडू ट्रॅव्हल होते, वन बाउन्स टू बाउन्स, चांगलं क्षेत्ररक्षण. एक धाव धावून पूर्ण केले, दुसऱ्या धावासाठी धावत आहे, दोन धाव धावून पूर्ण केले आहेत. अतिशय उत्कृष्ट अप्रतिम थ्रो केला क्षेत्ररक्षणाने आणि चांगला बॉलही थांबवला जुनेद यांनी. पहिल्या षटकाची समाप्ती झाली आहे आणि धावा लागल्या धावफलकावर दहा धावा. पॉवर प्लेचं बंधन संपलं आहे, क्षेत्ररक्षण भरेल फुलेल. बघूया काय घडेल. गोलंदाज असेल राकेश, ज्यांनी याच्या पहिल्या सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅच घेतलेला तोच गोलंदाज सज्ज आहे. क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना बघितली आपण, तर ऑनसाईडच्या दिशेने चार क्षेत्ररक्षक, ऑफसाईडच्या दिशेने पाच क्षेत्ररक्षक. बघूया काय घडेल पुढचा चेंडू घेऊन राकेश. जुगेश याच्यासाठी मार टोलवण्याचा प्रयत्न होता, चेंडू हवेत होता परंतु अपुर मैदान आणि एक धाव धावून पूर्ण केली आहे. सचिन स्ट्राईकवर असेल, नॉन स्ट्राईकला जुगेश. उडता चेंडू घेऊन राकेश जुगेशसाठी सचिनसाठी. राकेश सचिनसाठी काय करेल सचिन आपल्या संघासाठी. बघूया उडच्या चेंडूवर उडे टाकण्याचा प्रयत्न, यॉर्करचा चेंडू सन्मान दिला, एक धाव धावून पूर्ण केली आहे, एक धावांवर समाधानी. चांगली गोलंदाजी करतोय राकेश. आतापर्यंत दोन चेंडू हाताले आणि दोन चेंडूमध्ये दोन सिंगल काढले आहेत फलंदाजाने. सन्मान देतात तर आमच्यापर्यंत माहिती पोहोचली आहे राकेश यांनी कालच्या दिवशी या संघाविरुद्ध सहा चेंडूमध्ये सहा विकेट घेतले होते फायनल या सामन्यात. तर सामना चालू आहे. राकेश पुढचा चेंडू घेऊन जुगेशसाठी काय करेल जुगेश. शॉर्ट पिच चेंडू टोलवलाय, चेंडू हवेत आणि कोणीही क्षेत्ररक्षण नाही तिकडं. एक धाव धावून पूर्ण करतात, दुसऱ्या धावसाठी धावत आहे, दोन धावा पूर्ण. अतिशय उत्कृष्ट गेंदबाजी गोलंदाजी करत आहे राकेश. शॉर्ट पिच चेंडू टाकला होता परंतु ज्या गतीने टाकला होता त्या गतीमुळे चेंडू मारण्याचा प्रयत्न केला जुगेशांनी आणि चेंडू हवेत होता पण दोन धावा धावून काढल्या कारण तिकडे क्षेत्ररक्षण कोणी नव्हतं. पुढचा चेंडू राकेश याचा पुढचा चेंडू जुगेशसाठी.
काय करेल जुगेश आपल्या संघासाठी बघूया. उडे टाकलेला चेंडू परंतु स्लोअर वन आणि निर्धाव असा चेंडू. पुढचा चेंडू घेऊन राकेश जुगेश साठी काय करेल जुगेश बघूया. रफ्तार वाली गेंद उसी रफ्तार से भेज दिया है सीमा रेषा पार शाह धवन साठी षटकार. शेवटचा चेंडू असेल या षटकातला. आतापर्यंत चांगली गोलंदाजी करत होता राकेश परंतु जुगेश यांनी त्याला ओळखलं. एक चांगल्या गतीने चेंडू आला आणि त्याच गतीने त्याला बाहेर पाठवलं. पुढचा चेंडू घेऊन राखे जुगेश साठी काय करेल जुगेश बघूया. पुढच्या चेंडू पुन्हा एकदा चांगला चेंडू टाकला होता ऑफच्या दिशेने टोलवण्याचा प्रयत्न आणि एक धाव धावून पूर्ण केली आहे. षटकाची होते समाप्ती आणि धावा झाल्या धावपलकावर 21 धावा. अजूनही 2 षटक शिल्लक आहे. बघूया काय घडेल बघूया पुढच्या षटकात. गोलंदाजीसाठी यश कॅप्टन मीरा रोड रॉयल स्टनर मीरा रोड या संघाचा सज्ज. एक लेफ्ट आर्म गोलंदाज आहे चांगली गोलंदाजी करतो. बघूया काय करेल जुगेशी सज्ज आहे. मीरा रोड संघ पहिल्याही सामन्यात चांगली गोलंदाजी केली याही सामन्यात चांगली गोलंदाजी आत्तापर्यंत आपण सांगू शकतो करत आहे. पुढचा षटक घेऊन यश जुगेशसाठी काय करेल जुगेश बघूया पुढच्या चेंडूवर. लेफ्ट आर्म गोलंदाज पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न आणि गडी अवांतर चेंडू आणि गडी बाद होतोय का. हो अंपायर यांनी आउट दिला आहे गडी बाद झाला आहे. तर आता फलंदाजीसाठी तो आला आहे लेफ्ट आर्म लेफ्टी फलंदाज आहे किरण. यष्टीरक्षण जे उबेद खान करत आहेत त्यांची आपण बघूया काय घडेल. यश याचा पहिला चेंडू अवांतर होता परंतु काय स्टंपिंग गेली आहे मित्रांनो. जुगेश यांनी एक षटकार मारला होता परंतु जी स्टंपिंग गेली आहे अतिशय अप्रतिम स्टंपिंग गेली आहे उबेद खान यांनी. यष्टीच्या पाठी जे यष्टी रक्षण पाहिजे जे गोलंदाजाला हवं असतं ते जर साध्य केलं तर गोलंदाज पूर्णपणे आपल्या गोलंदाजीवर भारून घेतो. पुढचा चेंडू घेऊन यश किरणसाठी शॉर्ट पिच चेंडू ऑफच्या दिशेने टोलवला आहे. चेंडू ट्रॅव्हल करतोय सीमारेषेकडे बघूया काय घडेल. एक वन बाउन्स टू बाउन्स चेंडू जातोय सीमारेषा पार चौकार चार धावांसाठी. एक लेफ्टी लेफ्टी गोलंदाज आहे आणि त्याच्यासाठी शौर्य 11 वर्तकनगर संघाने एक व्यूहरचना आखली आणि त्याच्यासाठी लेफ्टी फलंदाज पाठवला. किरण हा एक चांगला फलंदाज आहे त्याचप्रकारे एक चांगला गोलंदाजही आहे. बघूया काय घडेल. पुढचा चेंडू घेऊन यश आतापर्यंत एक चेंडू हातातोय अवांतर चेंडू टाकला एक आणि त्यानंतर चौकार काढला त्यांनी. पुढचा चेंडू घेऊन यश किरणसाठी शॉर्ट पिच चेंडू टोलवला आहे चेंडू हवेत आणि जातोय सीमा रेषा पार लॉंग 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 षटकार. दोन चेंडूची समाप्ती आणि 32 धावा लागल्या धावफलकावर. तिसरं षटक चालू आहे अजूनही 2 चेंडू टाकून झाले आहेत. यश कॅप्टन आपल्या नावाला साजेशी खेळी करत नाही आहे. आत्तापर्यंत एक चेंडू अवांतर टाकला त्यानंतर चौकार मारला आणि त्यानंतर षटकार काढला.
बघू पुढच्या चेंडूवर काय होणार. यश, याच्या पहिल्या जी मॅच झाली होती त्यामध्ये तिसरं षटक इसरार यांनी हाताळलं होतं, चांगलं षटक हाताळलं होतं. त्यानंतर चेंजेस करण्यात आले, यश याला प्राचारण केलं आणि यश याच्या जे दोन चेंडू आहेत त्याच्यावर चौकार आणि षटकार यश यांनी खाल्ला आहे. किरण चांगली खेळ फलंदाजी करत आहे, बघूया काय करेल आपल्या संघासाठी. जे हाणामारी करायची गरज होती शौर्य इलेव्हन वर्तकनगर या संघाला, त्याची किमिया पूर्ण करतोय तो म्हणजे किरण. काय करेल, लेफ्ट आर्म गोलंदाजासाठी लेफ्ट आर्म फलंदाज. टोलवण्याचा प्रयत्न होता परंतु चेंडू बॅटला स्पर्श होऊन पाठच्या दिशेने यष्टीरक्षकच्या पाठी एक धाव. दोन खराब चेंडू हाताळल्यानंतर चांगली गोलंदाजी केली, बघूया काय घडलंय. अंपायर डिसिजन क्लिअर करा. डिक्लेअर आहे का एक रन? जर चेंडू आतमध्ये असला तर दावी. जर वंडी आहे, वंडी आहे का? एक रन, डिसिजन क्लिअर होईल. डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव. तर धावा लागल्या धावफलकावर, त्या म्हणजे 33 धावा. तिसऱ्या षटकातले तीन चेंडू टाकून झाले आहेत, तीन चेंडू अजूनही शिल्लक आहे. यशसाठी किरण, किरण टू यश काय करेल बघूया. गोलंदाज यश, फलंदाजीवर किरण. पुढचा चेंडू घेऊन शॉर्ट पिच चेंडू पुन्हा एकदा टोलवला आहे लॉंग इन दी एअर, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली आणि गडी बाद होतोय जेलच्या स्वरूपात. तेहतीस धाव संख्यावर चौथा गडी बाद झाला आहे किरण. पुढचा फलंदाज असेल जयेश. मारण्याचा प्रयत्न केला होता किरण यांनी परंतु चेंडू फार काळ हवेत होता आणि त्याच्याकडे गडी होता आणि त्या क्षेत्ररक्षकाने काही चुकी केली नाही आणि किरण याची खेळीची समाप्ती होते. एक चौकार आणि एक षटकार मारून चांगली खेळी केली किरण यांनी. पुढचा फलंदाज असेल तो म्हणजे जयेश. स्ट्राईकवर असेल सचिन, नॉन स्ट्राईकवर जयेश. यश पुनरागमन करतोय, दोन एक षटकार आणि एक चौकार खाल्ल्यानंतर एक डिक्लेअरच्या स्वरूपात धाव आणि तदनंतर विकेट. पुढचा चेंडू घेऊन यश सचिनसाठी काय करेल सचिन. पुढे टाकण्याचा प्रयत्न, चेंडू बाईसच्या स्वरूपात एक धाव धावून पूर्ण केली आहे. शेवटचा चेंडू असेल या षटकातला, तिसऱ्या षटकातला. धावा लागल्या धावपलकावर 34. यश याचा शेवटचा चेंडू असेल, काय करेल यश. यश पुढचा चेंडू रिवर्स फिरला होता जयेश. आमच्या मान्यवरांचा हार्दिक स्वागत आहे, आगमन स्वागतम, आगमन झालं आहे स्वागतम, सुस्वागतम स्वागतम.
आमचे मान्यवर माननीय नटेश पाटील यांचं स्वागत आहे, हार्दिक स्वागत. पुढचा चेंडू घेऊन यश जयेश साठी पुन्हा एकदा रिवर्स चेंडूवर रिवर्सच्या पद्धतीने घात केला आणि एक चेंडू धावा धाव पूर केले गेले. स्कोर धावा लागल्या आहेत धावफलकावर 36, 36 धावा लागल्या आहेत 3 षटकांच्या समाप्तीनंतर. हाणामारीचा षटक, लॉग ओव्हर कोण टाकेल बघूया. इसरार, इसरार याची वर्णी लागली आहे. तर आमचे मान्यवर माननीय नटेश पाटील युवा सेना अध्यक्ष यांचं स्वागत आहे, हार्दिक स्वागत. नगरसेवक चषक 2022 मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आपण सामना पाहत आहात रॉयल स्टनर मीरा रोड विरुद्ध शौर्य 11 वर्तकनगर. फलंदाजीच्या स्वरूपात शौर्य 11 वर्तकनगर यांना पाहू शकतो आपण आणि गोलंदाजीवर आहे तो मीरा रोड संघ. पहिला चेंडू घेऊन इसरार जयेशसाठी टोलवण्याचा प्रयत्न होता परंतु चांगला चेंडू हाताला आहे आणि चेंडू असेल निर्धाव. शेवटचा षटक आहे, हाणामारीचा षटक, बघूया काय घडेल. 5 चेंडू अजूनही शिल्लक आहे. हार्ड हिटर फलंदाज जयेश आणि सचिन अजूनही खेळपट्टीवर आहे. पुढचा चेंडू इसरारचा शॉर्ट पिच चेंडू टोलवला आहे, चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली आणि गडी बाद होतोय का? हो, गडी बाद झालाय. जुनेद आउटफील्डला तुम्ही बघू शकता, जुनेद याला पॉवर प्लेमध्ये पण त्यांनी एक चांगलं क्षेत्ररक्षण केलं आणि आताही आपण बघितलं तर चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. जयेश याची खेळीची समाप्ती होते, चांगलं क्षेत्ररक्षण करतात मीरा रॉयल स्टनर मीरा रोड हा संघ. पुढचा फलंदाज शैलेश सचिन हा स्ट्राईकवर असेल आणि नॉन स्ट्राईकवर शैलेश. 36 धावा लागल्या धावफलकावर, अजूनही 4 चेंडू बाकी आहे, बघूया काय घडेल. मी तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो, या पहिल्या सामन्यामध्ये इसरार यांनी 3rd षटक हाताळलं होतं आणि चांगलं षटक हाताळलं होतं. त्यानंतर जे चेंजेस केले, स्लॉग ओव्हरला त्याला ठेवलं आहे, ज्या स्लॉग ओव्हरमध्ये त्याला माहिती आहे की चांगले हार्ड हिटर फलंदाज आहेत त्यांना थांबवण्यासाठी इसरार याला थांबवलं होतं आणि इसरार यांनी ते घडून दाखवलं आहे. 2 चेंडूमध्ये 1 चेंडू निर्धाव टाकला आणि दुसऱ्या चेंडूवर गडी बाद केलं. 3rd चेंडू घेऊन इसरार सचिनसाठी काय करेल. सचिन शॉर्ट पिच चेंडू ऑफच्या दिशेने टोलवला आहे, काय घडेल बघूया. आमिर त्याच्या खाली आणि चेंडू जातोय सीमारेषा पार, 6 धावांसाठी षटकार. अतिशय देखणा फटका मारला आहे सचिन यांनी, आपल्या नावाला साजेशी खेळी करतोय आता सचिन. धावा लागल्या आहेत धावफलकावर 42 धावा, अजूनही 3 चेंडू बाकी आहेत. आतापर्यंत चांगली गोलंदाजी करत होता इसरार परंतु चेंडू काही खराब नव्हता, परंतु जो क्षेत्र निवडला आहे सचिन यांनी अतिशय चांगलं क्षेत्र निवडलं आणि चांगली फटकेबाजी करतो तो, पण बघूया काय करतो. काही वेळापासून तो तिकडं क्रीजमध्ये आहे, त्यांनी ओळखलंय, बघूया काय करेल. सचिन पुढचा चेंडू इसरारचा पुढे टाकण्याचा प्रयत्न आणि गडी बाद होतोय, बॅटला स्पर्श झाला चेंडू आणि यष्टी रक्षण. मी सांगितलं तुम्हाला यष्टी रक्षण, यष्टीच्या पाठी जो उभा आहे तो म्हणजे उभेद खान. काय यष्टी रक्षण केलंय मित्रांनो, अप्रतिम यष्टी रक्षण केलंय गोलंदाजाला. ज्या यष्टी रक्षण जो असेल त्याची साथ भेटली तर त्याच्या गोलंदाजीला 4 चान लागतात, हे मी पहिलं सांगितलं. आता फलंदाजीसाठी आलाय सूरज, काय करेल सूरज आपल्या संघासाठी. 2 चेंडू शिल्लक आहेत या षटकातले आणि धावा लागल्या धावफलकावर, ते म्हणजे 42. 2 चेंडू बाकी आहेत, 42 धावा लागल्या आहेत धावफलकावर. 2 चेंडूमध्ये 1 षटकार आला पाहिजे तर चांगली धावफळक उभे राहील, कारण मीरा रोड संघाकडे फलंदाजी बघितली, अप्रतिम फलंदाजींचा वर्णा आहे त्यांच्याकडेही. आणि गोलंदाजी आपण जर बघितली शौर्य 11 वर्तकनगर तर चांगली गोलंदाजी आहे, तर बघूया काय घडेल. पुढच्या चेंडू फेस करण्यासाठी सूरज स्ट्राईकवर, इसरारचा चेंडू लेगच्या दिशेने, काय असेल अवांतर चेंडू. चांगली गोलंदाजी करतोय परंतु एक अवांतर चेंडू टाकला आहे, बघूया काय करेल. पुढच्या चेंडूवर इसरार, इसरार पुढचा चेंडू बॅटी खाली लेगच्या दिशेने टोलवला आहे, चेंडू जाईल का सीमारेषा पार, नाही, क्षेत्ररक्षण आहे तिकडे. एक धाव धावून पूर्ण केली आहे, दुसऱ्या धावेसाठी धाव घेतली आहे
धावा पूर्ण केल्या दोन, तिसऱ्या धावेसाठी धावेल का? आणि तिसऱ्या धावेसाठी धावताना गडी बाद होतोय. सचिन ची खेळी समाप्त झाली होती, त्यानंतर सूरज आला होता, सूरज ची खेळी समाप्त झाली आहे. आता पुढचा फलंदाज जो आहे स्ट्राईकवर तो म्हणजे शैलेश. शैलेश आहे स्ट्राईकवर आणि नॉन स्ट्राईकला असेल मोहम्मद गुल. नॉन स्ट्राईकला मोहम्मद गुल, स्ट्राईकवर आहे तो शैलेश. काय करेल, शेवटचा चेंडू, शॉर्ट पिच चेंडू, स्ट्रेट ड्राईव्ह केला आहे, बघूया काय करेल. एक धाव धावून पूर्ण केले, दुसऱ्या धावसाठी धावत आहे, दुसरी धाव धावून पूर्ण करतात, तिसऱ्या धावसाठी धावेल का? नाही, चांगला थ्रो केला आहे आणि तिसऱ्या धावेसाठी धावताना शैलेश याच्या खेळाची समाप्ती. एक एक शॉर्ट धाव, आता या चेंडूवर फक्त एक धाव आली आहे, फक्त एक धाव आली आहे कारण एक शॉर्ट धाव आहे. तर 46 धावा धावून पूर्ण केल्या आहेत आणि 47 धावांचं आव्हान ठेवलं आहे शौर्य 11 वर्तकनगर. 46 धावांवर त्यांच्या चार ओव्हरच्या षटकांच्या समाप्तीनंतर 46 धावा खर्च करतोय मीरा रोड संघ आणि 47 धावांचं आव्हान असेल मीरा रोड संघाला. चांगली गोलंदाजी केली रॉयल स्टनर मीरा रोड या संघाने. आता या धावा रोखायच्या असतील त्या म्हणजे वर्तकनगर संघाला. तर मित्रांनो सामन्याची एक सामने एक वळूया आपण सत्कार समारंभाकडे. कॅमेरामॅन नटेश पाटील, आमचे मान्यवर माननीय नटेश पाटील यांचा सत्कार करण्यात येईल. विशाल राऊत यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येईल. आगतम स्वागतम सुस्वागतम, आमच्या मान्यवरांचे हार्दिक स्वागत आहे. नगरसेवक चषक 2022 पर्व पहिलं आपल्यासमोर सत्कार करीत आहे विशाल राऊत मान्यवर माननीय नटेश पाटील यांचा. तर पहिल्या डावाची समाप्ती झाली आहे आणि त्यामध्ये 46 धावा कुठल्या आहेत शौर्य 11 वर्तकनगर या संघाने. दुसऱ्या फेजमध्ये बघूया काय घडेल. रॉयल स्टनर मीरा रोड या संघाला जर जिंकायचे असेल तर 47 धावा करायचे असतील. या 47 धावा कुठल्यानंतर त्या पुढच्या फेरीमध्ये प्रवेश करू शकतात. परंतु समोर हा जो संघ आहे तो आपल्या गोलंदाजीला फारसा गोलंदाजीवर सामने जिंकतो कारण तुम्हाला माहीत आहे त्या संघामध्ये कोण आहे. सूरज आहे, रवी बोंबक आहे, किरण आहे, चांगले गोलंदाज आहे. परंतु बघूया काय घडेल. ओपनच्या मॅचेस असल्या कारणाने रवी बोंबक याची कमी भासेल या संघाला. बघूया काय घडेल. उबेद खान एक बडा नाम आणि आमिर दाफेदार दोन्ही 8 फलंदाज आहेत, दोघांचे नाव मोठे आहेत आणि ते दोघांनी साध्य केलं पहिल्या सामन्यामध्ये. या सामन्यामध्ये जर जिंकायचं असेल तर उबेद खान यष्टीच्या पाठी जी खेळी केली तीच खेळी फलंदाजीमध्ये त्यालाही करायला लागेल. बघूया काय घडेल. तर पहिला डाव संपल्यानंतर दुसऱ्या डावेला सुरुवात झाली आहे. उबेद खान स्ट्राईकवर आहे, नॉन स्ट्राईकवर आमिर दाफेदार. बंधन पॉवर प्लेचं बंधन असेल. पहिला षटक कोण टाकेल बघूया. शौर्य 11 वर्तकनगर. उबेद खान स्ट्राईकवर आहे, नॉन स्ट्राईकवर आहे आमिर दाफेदार. बघूया काय घडेल. गोलंदाजीसाठी मला वाटतं राहुल याला प्राचारण केलं आहे. काय करेल राहुल, अष्टपैलू खेळाडू आहे राहुल. जेव्हा जेव्हा त्याच्या संघाला गरज असते गोलंदाजीची तेव्हा तेव्हा तो गोलंदाजी करतो आणि आपल्या संघाला विजय मिळवून देतो. उबेद खान आमिर दाफेदार. चार तर मित्रांनो सामना चालू आहे नगरसेवक चषक 2022 मध्ये मीरा रोड रॉयल स्टनर मीरा रोड विरुद्ध शौर्य 11 वर्तकनगर.
शौर्य इलेवन या संघाने 46 धावा घुटल्या आहेत. 47 धावांचं आव्हान आहे. पहिला ओव्हर पॉवर प्लेचा असेल, बंधन असेल, बघूया काय घडेल. पहिला चेंडू घेऊन राहुल उभेतसाठी, उभेत सज्ज पुढे टाकण्याचा प्रयत्न, स्टेटच्या दिशेने ठेवलेला आहे, क्षेत्ररक्षण आहे, काय घडेल. परंतु चेंडू जातोय वन बाउंड सीमारेषा पार, चौकार 4 धावांसाठी. पहिल्या चेंडूवर आपले पहिल्या चेंडूवर चौकार मारलाय उभेत खान यांनी आणि आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्याला माहित आहे ही टुर्नामेंट मोठी टुर्नामेंट आहे. नगरसेवक चषक 2022 आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर हानामारी करायला लागेल. चांगला भरणा आहे यांच्याकडे फलंदाजीचा, बघूया काय करते. दुसरा चेंडू घेऊन राहुल उभेतसाठी, पुन्हा एकदा यॉर्करचा चेंडू आणि टोलवण्याचा प्रयत्न होता आणि यष्टीच्या पाठी चेंडू जातोय. एक धाव धावून पूर्ण करतात उभेत खान. राहुल पहिल्या चेंडूवर चौकार लागल्यानंतर जो चेंडू हाताळला, यॉर्कर चेंडू, क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र म्हटलं जातं या चेंडूला. चांगला चेंडू हाताळतोय राहुल आमीरसाठी. पुढचा चेंडू पुढे टाकण्याचा प्रयत्न आणि गडी बाद होतोय पायचितच्या रूपाने. काय चेंडू टाकत होता मित्रांनो. तिसरा चेंडू ही यॉर्कर पद्धतीने पायाला स्पर्श झाला आणि अप्रतिम डिसिजन घेतला अंपायर योगेश पाटील यांनी. त्यांनी ओळखलं चेंडू यष्टीला स्पर्श होणार आहे आणि तो स्पर्श होणार म्हणून पायचितची रुपयाने जी अपील केली राहुल यांनी आणि आमीर दाफेदार याची खेळीची समाप्ती केली. आमीर दाफेदार बाद होते. पुढचा फलंदाज असेल इसरार, बघूया काय घडेल. राहुल आतापर्यंत पहिल्या चेंडूवर चौकार खाल्ल्यानंतर 2 यॉर्कर चेंडू, अप्रतिम यॉर्कर चेंडू, जिकडे यॉर्कर म्हणजे ब्रह्मास्त्र त्याचा सन्मान केला पाहिजे होता. आमीर यांनी लेगच्या दिशेने टोलवण्याचा प्रयत्न केला आणि पायचित रुपयाने तो अंपायर यांना पायचित रूपाने सापडला आणि बाद झाला. बघूया काय घडेल इसरार. राहुल 3 चेंडू टाकले आहेत, 1 चेंडूवर चौकार खाल्ला, तदनंतर 1 चेंडू उभेला यॉर्कर यष्टीच्या पाठी, 1 धाव धावून त्यांनी पूर्ण केली. तदनंतर आमीर दाफेदार एक हार्ड हिटर फलंदाज होता आणि तो पायचित बाद झाला. आता जो फलंदाज आले उभेत खान बरोबर त्यांचे भाऊ इसरार खान, दोन बंधू बघू शकता आपण खेळपट्टीवर आहेत, काय करतील आपल्या संघासाठी दोन बंधू. पुढचा चेंडू घेऊन राहुल इसरारसाठी, पुन्हा एकदा पायात चेंडू आणि टोलला इसरार यांनी सीमारेषा पार, 6 धावांसाठी षटकार. दोन्ही बंधू मित्रांनो काय खेळी खेळत आहेत. पहिल्या चेंडूवर आल्या आल्या त्यांनी षटकार मारला आणि उभे यांनी पहिल्या चेंडू आल्या आल्या चौकार मारला. अप्रतिम खेळी खेळत आहेत दोघं भाऊ. बघूया काय करेल आपल्या संघासाठी दोघं भाऊ. पुढचा चेंडू घेऊन राहुल पुढे टाकण्याचा प्रयत्न, टोलवण्याचा प्रयत्न होता, चेंडू हवेत त्याच्या खाली आणि हवेत होता, झेल धरतीला धान झाला आहे. 2 धाव धावून पूर्ण करतील का? हो 2 धाव धावून पूर्ण केले आहेत. झेल धरतीला धान झाला आहे. कल्याणी आणि काय चुकी केली त्याला माहित होतं, इसरार यांनी षटकार मारलाय, जज करण्याचा प्रयत्न केला परंतु चेंडू का हातात आला नाही आणि छातीला स्पर्श होऊन तो धरतीला दान झाला. काय गोलंदाजी करतोय मित्रांनो. राहुल एक्सपिरियन्स गोलंदाज आहे, त्याला माहिती आहे काय करायचं आहे. पुढच्या चेंडूसाठी उभेत खान, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली येईल का? नाही. 1 वन बाउंस चेंडू जातो सीमारेषा पार, 4 धावांसाठी चौकार. धावा लागल्या धाव फलकावर, 18 धावा, 1 ओव्हरची समाप्ती झाली आहे. राहुल जी गोलंदाजी हवी होती पॉवर प्लेमध्ये ती गोलंदाजी झाली नाही आहे. 1 मिनिट थांबा. चला धावा माफ करा.
याच्या पहिल्या चेंडूवर जी धाव संख धावा धावल्या होत्या त्या एकच धाव धावली होती जेव्हा चेंडू हवेत होता झेल धरतीला दान झाला आणि धावा लागल्या धावफलकावर 16 धावा अजूनही 30 धावांची गरज असेल 31 धावांची गरज असेल 47 धावांचं आव्हान आहे बघूया काय घडेल 18 चेंडू शिल्लक आहेत गोलंदाजीसाठी प्राचारण केलं आहे ते म्हणजे एक एक्सपिरियन्स गोलंदाज अनुभवाने भरलेला सूरज काय करेल सूरज आपल्या संघासाठी इसरार स्ट्राईकवर आहे बघूया काय करेल सूरज सूरज पहिला चेंडू घेऊन इसरारसाठी इसरार लेगच्या दिशेने टोलवला आहे चेंडू जाते ट्रॅव्हल होते सीमारेषेच्या दिशेने चेंडू जाईल सीमारेषा पार 4 धावांसाठी चौकार चांगला चेंडू होता परंतु जे क्षेत्र निवडलं ज्या क्षेत्रामध्ये आनामारी केली इसरार यांनी अतिशय देखणीय फटका होता आणि चेंडू गेला सीमारेषेपार 4 धावांसाठी चौकार तर इसरार एक डेंजरस मूडमध्ये दिसत आहे इसरार कारण तुम्ही बघितलं षटकार ढोकला चौकार ढोकला त्याचा झेली धरतीला दान झाला आता काय करेल सूरज पुढचा चेंडू घेऊन इसरारसाठी इसरार सज्ज आहे पुढच्या चेंडूसाठी बघूया काय घडेल शॉर्ट पिच चेंडू स्लोअर वन होता टोलवला आहे लेगच्या दिशेने एक धाव धावून पूर्ण करतील गचाळाचं क्षेत्ररक्षण दो दुसऱ्या धावसाठी धावत आहे दोन धावा पूर्ण होतील का हो दोन धावा पूर्ण झाले आहेत मित्रांनो दडपणात दिसतोय शौर्य 11 वर्तकनगर हा संघ धावा झाल्या धावफलकावर 22 धावा मान्यवर रजा घेताना थँक्यू पुढचा चेंडू घेऊन सूरज इसरारसाठी चांगली खेळी करतोय इसरार काय करेल पुढच्या चेंडूवर बघूया पुढचा चेंडू शॉर्ट पिच चेंडू स्लोअर वन काय असेल बघूया निर्धाव चेंडू हा गोलंदाजी करतोय मित्रांनो पहिल्या चेंडूवर चौकार खाल्ल्यानंतर जे पुनरागमन करायची गरज होती ती ते पुनरागमन करतोय आता चेंडू शिल्लक आहेत या षटकातले 3 आणि धावा लागल्या धावफलकावर 22 पुढचा चेंडू घेऊन सूरज इसरारसाठी पर पुन्हा एकदा फसवेल का राहुल इसरारला सूरज बघूया काय करेल शॉर्ट पिच चेंडू लेगच्या दिशेने टोलवला आहे एक धाव धावून पूर्ण करणार आहे आरामात एक धाव धावून पूर्ण केली आहे आता उभेदला संधी दिली आहे इसरार याने बाय मैंने मारा है अब तू भी मार काय करेल उभेद बघूया पुढच्या चेंडूवर बंधू प्रेम काय असतं मित्रांनो इसरार यांनी दाखवून दिलंय भाई तू मार मैं अभी रुकता हो आता पुढच्या चेंडूवर सूरज काय करेल विकेट घेईल का षटकार मारेल बघूया काय घडेल पुढच्या चेंडूवर सूरज उभेदसाठी लेगच्या दिशेने ऑफच्या दिशेने टोलवला आहे तिकडे क्षेत्ररक्षण नाही आणि चेंडू जाते सीमारेषा पार 4 धावांसाठी चौकार मी बोललो होतो मित्रांनो बंधुप्रेम बघितलं तर इसरार आणि उभेद काय बंधुप्रेम मित्रांनो भाई तू मार हो मैं मारता हूँ तू टेन्शन मधले आणि त्यांनी मारून दाखवलं चौकार आणला देखणीय फटका होता उभेद खान याच्या पहिल्या सामन्यामध्ये उभेद खान यांनी ऑफला जी खेळी खेळली ती अतिशय अप्रतिम खेळी होती आताही एक चांगला चेंडू भेटला ऑफच्या दिशेने टोलवला तिकडे क्षेत्ररक्षण नाही सेफ झोन आणि चौकार आता पुढचा चेंडू सूरज जी गोलंदाजी हवी होती ती केली नाही आहे सूरज यांनी बघूया काय करेल पुढचा चेंडू घेऊन सूरज उभेदसाठी बॅटिंगाली चेंडू होता टोलवला आहे एक सन्मान आणि चेंडू एक धाव धावून पूर्ण केली आहे चांगलं क्षेत्ररक्षण आणि षटकाची समाप्ती धावा झालेल्या धावफलकावर 28 धावा जी खेळी मुंबई इंडियन्समध्ये हार्दिक पांड्या कृणाल पांड्या करतात युसुफ पठाण इरफान पठाण करतात त्याचप्रमाणे उभेद खान आणि इसरार खान धावा झाल्या धावफलकावर 28 धावा चेंडू द्यावा जुन्या चेंडूचा बघूया काय घडेल पुढच्या चेंडूवर इसरार उभेद काय हार मानत नाही आहे मित्रांनो या पहिल्या सामन्यामध्ये उभेद आणि आमिर काय खेळी खेळली होती आत्तानंतर आता दोन्ही भाऊ उभेद खान आणि इसरार खान अप्रतिम खेळी करत आहेत बघूया काय घडेल पुढचा षटक घेऊन येतोय
जुगेश तीसरा षटक। आता चेंडू शिल्लक राहिले ते 12 आणि धावा पाहिजे जिंकण्यासाठी 19। काय करेल जुगेश आपल्या संघासाठी? 19 धावा वाचवायचे आहेत त्यांना। बघूया काय करेल जुगेश। पहिला चेंडू लेगच्या दिशेने टोलवला आहे, अप्रतिम पटका, चेंडू जातोय, काय असेल डिसिजन? वन बाउंस चौकार 4 धावांसाठी। काय खेळी खेळतोय मित्रांनो उभेद खान, जिकडे सर्व षटकार मारतात तिकडे तो चौकार मारतोय, काय खेळी खेळतोय! जिकडे क्षेत्ररक्षण नाही तिकडे बरोबर गॅपमध्ये तो चेंडू ढकलतो आणि चेंडू जातोय चौकारासाठी। आता धावा राहिल्यात 15 आणि चेंडू राहिलेत 11। जुगेश जर सामना जिंकायचा असेल वन शौर्य 11 वर्तकनगर या संघाला तर या 15 धावा रोखल्या पाहिजेत, आणि पुढच्या सामन्यात जर आपलं नाव पटकायचं असेल तर उभेदला ती खेळी करायला लागेल। पुन्हा एकदा बॅटी खाली चेंडू, चेंडू टोलवला आहे सीमारेषा पार 6 धावांसाठी षटकार। हाय अँड हॅन्डसम षटकार, काय खेळी खेळतोय मित्रांनो उभेद खान, नावाला साजेशी खेळी काय खेळी पाहिजे ती खेळी करतोय तो उभेद खान। का मी बाहेरच्या ओपनच्या संघामध्ये खेळतो त्यांनी दाखवून दिलंय। पुढचा चेंडू घेऊन जुगेश उभेदसाठी, बघूया काय करेल उभेद। पुन्हा एकदा रेडी मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू अंगाला स्पर्श होऊन एक धाव धावून पूर्ण करतात लेग बाईच्या रूपेने। पुन्हा एकदा बंधू प्रेम बघितला आपण। आता इस्रार काय करेल? उभे त्यांनी मारलंय, आता इस्रारला पण मारायचं आहे, करेल का इस्रार ती खेळी? काय गरज नाही, हे बघूया काय घडेल। जुगेशचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा टोलवला आहे आणि चेंडू जातो सीमारेषा पार 6 धावांसाठी षटकार। काय बंधू प्रेम आहे मित्रांनो, भाई तू चल टेन्शन मतले, मैं भी मारता हूँ तू भी मार, जो होएगा वो देखा जाएगा। आणि धावा झाले धाव फलकावर 45, 2 धावांची गरज आहे। दोन्ही बंधूंची जी खेळी होती अप्रतिम खेळी केली आणि दोघांनी आपल्या संघाला लगभग विजयी करून दिलं आहे। जर तर क्रिकेटमध्ये नसतं, बघूया काय घडेल। इस्रार सामना सोपा झाला आहे, काय करेल इस्रायल? पुढचा चेंडू जुगेशचा शॉर्ट पिच टोलवला आहे, वन बाउंस चेंडू जाईल सीमारेषा पार 4 धावांसाठी चौकार। दोन बंधू काय खेळी केली दोन बंधूंनी आणि जिंकून दिले आपल्या संघाला। अतिशय अप्रतिम गोलंदाजी केली होती इस्रार यांनी आणि फलंदाजीही चांगली केली। आता बघूया मॅन ऑफ द मॅच कोणाला जाईल, उभेद का इस्रार? बघूया काय घडेल। तर मॅन ऑफ द मॅचसाठी इस्रार याची निवड करण्यात आली आहे। त्याचं कारण असं आहे की त्यांनी 2 गडी बाद केले आणि धावा कुठल्या आहेत 24 धावा, आणि भावानी धावा कुठल्या आहेत 24, दोघांनी 24 धावा मारल्या आहेत। काय बंधू प्रेम मित्रांनो, दोघांनी आपल्या संघाला विजय मिळवून दिला आणि इस्रार याची अष्टपैलू कामगिरीमुळे त्याला मॅन ऑफ द मॅच निवडण्यात आलं आहे। पुढचा सामना नवघर विरुद्ध कोपरी, बघूया काय घडेल। टॉस साठी या लवकर नवघर संघ, संघनायक मॅन ऑफ द मॅच इस्रार खान, अष्टपैलू कामगिरी। नवघर संघ आपला संघनायक पाठवा आणि कोपरी संघ आपला संघनायक पाठवा, टॉस करून घ्यायचा आहे मित्रांनो लवकरात लवकर। तर खेळ थांबला आहे तर सत्काराकडे ओलूया। अभिजित विलंकर यांचा सत्कार करतील आमचे मान्यवर माननीय अभिजित विलंकर यांचा सत्कार करण्यात येते निलेश राऊत यांच्या हस्ते। आगतम स्वागतम सुस्वागतम, आमच्या मान्यवरांचं हार्दिक स्वागत आहे। नगरसेवक चषक 2022 आपलं हार्दिक स्वागत आहे। पर्व पहिलं नवघर संघ संघनायक कृपया
लवकर यावे. नवकर संघ संघनायक सर्व आले आहेत तुम्ही, कृपया आपला संघनायक पाठवा. आणि कोपरी संघाचा संघनायक मती कृपया लवकर या, सामना त्वरित चालू करत आहे, बरेच सामने खेळवायचे आहेत, वेळ कमी आहे आपल्याकडे. या मित्रांनो, तुमचं सहकार्य पाहिजे. हर्षित 11 कोपरी संघाचा संघनायक आलाय, नवकर संघाचा संघनायक कृपया संपर्क साधा.